अपर्णा अतीश चव्हाण आणि आय एम दी फाउंडर ऑफ कलापुरी. साधारण 2009 पासून आम्ही ही संकल्पना चालू केली. तर कलापुरी हे एक असं माध्यम आहे किंवा प्लॅटफॉर्म आहे जिथे कारागीर किंवा आर्टिझन्सपासून बनवलेल्या वस्तू किंवा त्यांना राईट फ्रॉम रॉ मटेरियल आम्ही सगळ्या फॅसिलिटीज प्रोव्हाइड करतो आणि त्यांच्यापासून बनवलेल्या वस्तू ह्या ई कॉमर्सद्वारे किंवा ऑनलाईन मार्केटिंगद्वारे आम्ही त्या जगभरात सेल करतो. तर सध्या कलापुरीच्या माध्यमातून आम्ही 35 बचत गटांना डिरेक्ट एम्प्लॉयमेंट किंवा काम देऊ शकतो आहे, ज्यामध्ये 80 ते 90% महिलांचा समावेश आहे आणि त्यांच्यापासून बनवलेली प्रॉडक्ट्सची लिस्ट जवळपास 12,000 इथंपर्यंत पोहोचलेली आहे. आणि ॲमेझॉन असो किंवा आमचं स्वतःचं कलापुरी असो किंवा फ्लिपकार्ट असो, असे बरेच ऑनलाईन स्टोअर्स आहेत ज्यांच्या माध्यमातून ही आम्ही संकल्पना पुढे नेत आहोत. आणि जर टर्नओव्हर आपण आत्ता बघायला गेलो तर साधारण 2.5 कोटींपर्यंतचा टर्नओव्हर आम्ही अचीव केलेला आहे 2021 मध्ये. इथून पुढे अशी अपेक्षा आहे की हा जो बचत गटांचा आकडा आहे 35 बचत गट म्हणजे 35 × 10 जरी धरले आपण तरी 350 महिलांना आम्ही आत्ता सध्या रोजगार देतो आहे आणि 350 ते 3,500 कसा करता येईल हा आमचा पुढचा मोटो आहे. ह्यामध्ये कलापुरी हे मेजर 4 कॅटेगरीजमध्ये काम करत आहे, त्यामध्ये कोल्हापुरी चप्पल जो आपला जॉग्राफिकल इंडिकेशन असलेला एक महत्त्वाचा प्रॉडक्ट आहे आणि त्याच्यानंतर साज ठुशी किंवा जी ट्रेडिशनल महाराष्ट्रीयन ज्वेलरी आहे ती एक कॅटेगरी आहे. त्याच्या व्यतिरिक्त हँडमेड बास्केट्स आहेत आणि टेराकोटा हँडीक्राफ्ट्स, ह्या मेजर आमच्या 4 कॅटेगरीज आहेत ज्याच्यामध्ये आम्ही आत्ता सध्या कार्यरत आहे. सध्या बचत गटांना आम्ही जे काम देतो आहे, काही कॅटेगरीज अशा आहेत किंवा काही कला अशा आहेत ज्या त्यांना आधीपासूनच येत आहेत. फॉर एक्झाम्पल कोल्हापुरी चप्पल, कोल्हापुरी चप्पलमध्ये म्हणजे त्यांची जी कम्युनिटी आहे ती पहिल्यापासूनच त्यात काम करत होती, पण प्रॉडक्ट डेव्हलपमेंट ही जी कन्सेप्ट आहे किंवा स्किल डेव्हलपमेंट म्हणू आपण त्याला, तर ती म्हणजे त्यांची स्किल्स डेव्हलप करणं खूप गरजेचं होतं. तर आम्ही पहिला त्यांना वर्कशॉप्स त्यांच्यासाठी राबवले किंवा ट्रेनिंग्स दिले, त्या माध्यमातून आम्ही बाहेरचे डिझायनर्स किंवा जे एक्सपोर्ट हाऊसमध्ये जे पोझिशनवर काम करणारे सिनियर ॲडवायझर्स आहेत अशा लोकांना अपॉइंट केलं आणि त्यातून आम्ही त्यांची स्वतःची डेव्हलपमेंट तर केलीच पण त्याबरोबर प्रॉडक्ट डेव्हलपमेंटही केली आणि त्यामुळेच आज जी कोल्हापुरी चप्पल किंवा जी 500 किंवा ज्याचं नाव खूप खराब झालेलं आहे मार्केटला, ती आम्ही आज 3,000 ते 3,500 ह्या प्राईजला आम्ही आता ई कॉमर्सद्वारे सेल करतो आहे. म्हणजे हा जो गॅप होता 500 पासून 3,500 पर्यंतचा जो गॅप होता तो ह्या प्रॉडक्ट डेव्हलपमेंट मुळे झालेला आहे. आणि आम्ही असं आत्ता म्हणजे डिझाईन केलेलं आहे की काय म्हणजे पर्टिक्युलर फॉर एक्झाम्पल आता बास्केट असो किंवा चप्पल असो, तर ते जे बचत गटाचे ग्रुप आहेत तर ते बास्केट असेल तर बास्केटच करतील किंवा चप्पल असेल तर चप्पलच करतील. त्यांना ट्रेनिंग्समध्ये क्लब केलेलं नाही आहे कारण त्या तशा पद्धतीने आपण पुढे काम करू शकत नाही. एका कारागिराला एकच कला आपल्याला शिकवता येईल किंवा त्यातच त्याला आपल्याला पुढे डेव्हलप करता येईल अशी संकल्पना आहे. पॅन इंडियाबरोबरच US आहे किंवा मिडल ईस्ट कंट्रीज आहेत जसं दुबई आहे, US, ऑस्ट्रेलिया आणि मला वाटतं आहे जपान, हे बरेचसे म्हणजे मेजर कंट्रीज आहेत जिथं आपण Amazon.com किंवा Amazon कॅनडा ह्यांच्याद्वारे तर सेल करतोच आहे किंवा बोनांझा आहे, एटसी आहे, तर ह्या ई कॉमर्सद्वारे आपण सेल करतो आहे. आणि त्याच्याबरोबरच एक्सपोर्ट बल्क ऑर्डर्स आहेत त्याही आपण घेतो आहे आणि त्या माध्यमातून जवळपास 8 ते 10 कंट्रीज आपण नक्कीच कवर केले. घरच्यांचा सपोर्ट नक्कीच आहे, रादर मी आणि माझे मिस्टर अतीश चव्हाण आमच्या दोघांचं स्वप्न आहे. आणि जसं आता मला 2 मुलं आहेत निर्वी आणि निलांश, त्याचबरोबर कलापुरी हे माझं 3रं मूल आहे. आणि 2009 पासून म्हणजे जेव्हा माझी स्वतःची मुलं नव्हती त्याच्या आधीपासून हे आहे कलापुरी आणि तेव्हापासून आम्ही त्या ह्याच्यावरती काम करतो आहे. नक्कीच म्हणजे कसरत आहे मुलांकडे लक्ष देता येत नाही किंवा ती एक गिल्ट आहे ती थोडीशी मनात कायम राहणार, पण
म्हणजे दोन्हीचं काय आपण म्हणतो सायमल्टेनियसली दोन्हीचा जो हे आहे बॅलन्स आहे तो अचीव करायचा प्रयत्न मी नक्कीच करते. आणि त्यात माझ्या मिस्टरांचा किंवा माझ्या फॅमिली मेंबर्समध्ये माझी आई आहेत, माझे वडील आहेत, माझे भाऊ आहेत, त्यांचा सपोर्ट मला खूप जास्त आहे.